मस्त जबरदस्त दिसते बिर्याणी। या पद्धतीने केली की मस्त ती अशी ज्यूसी होते, मसाला खूप छान स्प्रेड होतो, दिसते ही जबरदस्त। नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण पनीर बिर्याणी कशी बनवायची ते बघतोय। 31 डिसेंबर जवळ आलाय। नॉनव्हेज बरोबरच व्हेजसाठी पण खूप सारा रिक्वेस्ट असतात, काहीतरी चमचमीत दाखव। व्हेज बिर्याणीची रेसिपी पोस्ट केली, लिंक खाली आहे। आता पनीर बिर्याणी, तर इथे 2 कप अख्खा बासमती आहे। अख्खा आणि लॉंग ग्रेन बासमती हा लागतो। बऱ्याचदा मला विचारलं जातं की कुठला तांदूळ वापरावा, तर येस, बिर्याणीसाठी अख्खा बासमती हवा। जितका जुना तितकी बिर्याणी छान होते। आता यामध्ये पाणी घालायचं आणि हा 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं। चला तर मग तांदूळ इथे व्यवस्थित स्वच्छ धुवून झालेला आहे। आता यामध्ये घालूयात पाणी। आता पाणी घातल्यानंतर एक अर्धा तास हे आपण पूर्ण सोक करून घेऊयात। अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राइब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा। आता तांदूळ आपले सोक होतात, तोवर इथे तव्यामध्ये मी 1 चमचाभर तेल गरम केलंय। आता यामध्ये आपण घालतोय काजूचे तुकडे आणि काजू छान असं फ्राय करून घ्यायचं। हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत मस्त असा क्रंची झाला पाहिजे। चला तर मग काजू इथे छानपैकी फ्राय झालेले आहेत। तुम्ही बघू शकाल मस्त असा एकसारखा खरपूस सोनेरी रंग आलेला आहे। आता काय करायचं, आता हे काजू काढायचे आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आपण। आता हे जे उरलेलं तेल आहे त्या तेलामध्येच आपण कांदा फ्राय करून घेतो। आता जनरली आपण जेव्हा ताजा कांदा घेतो तेव्हा तो फ्राय करायला खूप वेळ लागतो, तर ती स्टेप अवॉइड करण्यासाठी मी जनरली काय करते, कांदा उन्हाळ्यामध्ये असा बारीक स्लाइस करून सुकवून घेते। याने काम बरंच सोपं होतं। आता हा सुकवलेला कांदा या तेलामध्ये घालायचा। 1-2 मिनिटात फक्त हा फ्राय होऊन तयार होतो, खूप वेळ नाही जात। आणि अगदीच तेलात फ्राय करायची पण गरज नाही आहे तुम्हाला। इथे मायक्रोवेव्हला तेल चोळून मायक्रोवेव्हला लावला तर 1 मिनिटात त्याचा रंग बदलतो आणि मस्त असा कुरकुरीत होतो। चला तर मग इथे आपला हा कांदा पण फ्राय करून तयार आहे। आता आपण पनीर मॅरिनेट करायला सुरुवात करूया। तर सगळ्यात आधी 1 कप इथे दही घ्यायचं बाउलमध्ये। दह्यामध्ये घालायच्या स्लिट केलेल्या हिरव्या मिरच्या 2 ते 3, त्यानंतर बिर्याणी मसाला 1 चमचाभर, हळद अर्धा चमचा, धणेपूड 1 चमचा, मीठ चवीपुरतं, कसुरी मेथी 1 चमचाभर। स्वाद खूप छान उतरतो कसुरी मेथीचा पनीरमध्ये। बारीक चिरलेली कोथिंबीर, त्यानंतर पुदिन्याची पानं मी असेच हाताने तुकडे करून टाकते, म्हणजे मग त्याचा स्वाद छान उतरतो। आणि हा जो कांदा आपण सुका कांदा फ्राय करून घेतला, हा थोडासा असा मॅश करून टाकायचा, तुकडे करून घालायचे। परफेक्ट। आता हे मिक्स करून घेऊयात। लाल तिखट, आता यामध्ये लाल तिखट साधारण 1 चमचाभर, मिक्स करूयात। चला तर मग हे परफेक्ट असं मिक्स झालं की यामध्ये 1 चमचाभर तेल घालूयात। तेलही मिक्स करायचं आणि पनीर आहे माझ्याकडे अर्धा किलो पनीर, हे पनीर घालूयात।
पनीर व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचं, मॅरिनेट करून घ्यायचं. चला तर मग पनीर छान मॅरिनेट झालेलं आहे. आता आपण हे पनीर एक अर्धा तास मुरवत ठेवूयात, मॅरिनेट करायला ठेवूया. मधुराज रेसिपी मसाला स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी कुठलाही मसाला अमेझॉन किंवा इथे दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर ऑर्डर करू शकता. प्रत्येक ऑर्डर बरोबर छोटंसं भातुकलीचं भांडं पाठवण्यात येईल, पण त्याचबरोबर 3 भाग्यवान विजेते निवडण्यात येतील ज्यांना पाठवण्यात येतील आकर्षक भेटवस्तू. चला तर मग आता पुढची स्टेप. इथे पॅनमध्ये 2 चमचे तेल मी गरम करायला घातलेलं आहे. यामध्ये साजूक तूप घालूयात, एक आणखी 2 चमचे, आणि जिरं घालूयात. जिरं मस्त फुललं की यामध्ये घालूया बारीक चिरलेला कांदा, आणि हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत कांदा आपल्याला परतून घ्यायचा. चला तर मग इथे कांद्याला मस्त असा हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. आता यामध्ये टोमॅटो घालूया, बिर्याणी मसाला 1 चमचाभर, 1 चमचा धनेपूड, पाव चमचा हळद, हिरवी मिरची आणि आलं लसूण पेस्ट. आता हे सगळे जिन्नस पुन्हा एकदा मिक्स करायचे आणि एक 3 ते 4 मिनिट आपण छान हे फ्राय करून घेऊ. यामध्ये लाल तिखट घालायचं, आधीच घालायचं होतं सगळ्या मसाल्यांबरोबर, राहिलं घालायचं. तर फक्त मी मिक्स करून घेते, कुक करायची गरज नाही आहे. जेव्हा आपण सगळे सुके मसाले घातले तेव्हाच लाल तिखट घालायची गरज होते. आणि मधुराज रेसिपीचे मसाले आता व्हॉट्सॲपवरही ऑर्डर करू शकता, 9136822224. आता पाणी घालूयात. त्याचबरोबर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, पुदिना, मिक्स करूया. मीठ घालायचं चवीपुरतं आणि 1-2 मिनिट ही ग्रेव्ही फक्त आपण शिजवून घेऊया. चला तर मग इथे ही ग्रेव्ही मस्तपैकी 3 ते 4 मिनिट छान शिजवून घेतली आहे. आता हे थोडंसं बाजूला ठेवते आणि पुढची प्रोसेस करूयात. चला तर मग आता आपण तांदूळ घेऊयात बॉईल करून. तर इथे पॅन गरम करायला ठेवला आहे. यामध्ये 1 चमचाभर साजूक तूप, त्याचा फ्लेवर प्रचंड छान उतरतो भात शिजताना. त्यानंतर 3 ते 4 लवंगा आणि काळी मिरी, 3 ते 4 तमालपत्र, स्टारफूल, चक्रीफूल 2, दालचिनी 2 ते 3, मसाला वेलची 2 आणि खूप सारं मीठ. आणि आता यामध्ये हा जो तांदूळ आहे, जो आपण आधी स्वच्छ धुवून सोक करून घेतला होता, हा घालायचा. यातलं पाणी मी काढून घेतलं अर्थातच. आणि साधारण एक 70% बॉईल होईल, शिजेल इतपत आपण हा कुक करून घ्यायचा. एक 7 ते 8 मिनिट खूप होतं. चला तर मग इथे हा तांदूळ आहे मी मस्तपैकी बॉईल केला आणि तुम्ही बघू शकाल छान असा एक 60 ते 70% शिजला आहे, पूर्ण शिजलेला नाही आहे. आता हा तांदूळ उपसून घ्यायचा असा. हा जो तांदूळ आहे याचा आधी लेअर लावायचा. ही जी आपण बेसिक ग्रेव्ही करून घेतली आहे. पनीर आपण खाली बेसला नाही लावू शकत कारण पनीर मग खाली चिकटेल. त्यामुळे आधी एक राईसचा लेअर लावायचा ग्रेव्हीवर. आता राईसचा लेअर लावून झाला की यावर थोडंसं तूप घालायचं, साजूक तूप. बिर्याणी आहे त्यामुळे तुपाला कंजूशी नाही करायची. आता हे जे पनीर आपण मॅरिनेट करून घेतलं आहे हे पनीर या राईसच्या लेअरवर घालायचं.
स्प्रेड करायचं व्यवस्थित. आणि आता उरलेला जो राईस आहे आपला त्याची पूर्ण लेअर या पनीरवर घालायची. आता हा लेअर लावून झाला की पुन्हा साजूक तूप एक 2 ते 3 चमचे, पुदिना, बारीक चिरलेली कोथिंबीर, त्यानंतर तळलेला कांदा, आणि त्याचबरोबर केशरचं दूध. रंग सुरेख येतो याने. आणि केशरचा स्वादही खूप छान उतरतो. आणि आता यावर हे जे पाणी आहे ज्यामध्ये आपण राईस बॉईल केलं होतं हे पाणीवर 2 चमचे घालून घ्यायचं, म्हणजे मग भात ड्राय नाही होत, मॉइस्ट राहतो आणि बिर्याणी पण खाली चिकटत नाही आणि पनीरही शिजून निघतं. छान 3 ते 4 चमचे पाणी घालायचं. आता हा कुकर आहे, कुकरचं झाकण लावते, शिट्टी काढत नाही, फक्त मी लिड क्लोज नाही करत. लिड क्लोज केलं की शिट्टी होते. तर गॅस चालू करते, मीडियम हीटवर एक 5 मिनिट आपण आधी हे शिजवून घेऊया. आता 5 मिनिट मीडियम हीटवर करून झालं की लो हीट करायची आणि लो हीटवर एक अर्धा तास आपण हे असंच ठेवणार आहोत. आता इथे इंडक्शनवर आहे, इंडक्शनवर माझ्या इथे 80 डिग्री सेल्सिअस दाखवते, म्हणजे 200 वॉट. गॅसवर ठेवायचं असेल तर मी सजेस्ट करेल की एक तवा किंवा जाळी ठेवून त्याच्यावर मग हे ठेवा, म्हणजे मग डायरेक्ट हीट त्याला लागणार नाही आणि खाली बिर्याणी करपणार नाही. शक्यतो जाळी ठेवलेली बरी पडते, म्हणजे त्याला सलग अशी हीट लागते तवा ठेवण्यापेक्षा. चला तर मग आता इथे ही अर्धा तास मी अगदी लो हीटवर बिर्याणी शिजवून घेतली आहे, कुक करून घेतली आहे. आता आपण चेक करूयात. वाव, काजू मगाशी टाकायचे राहिले होते, मी नंतर ॲड केले. परफेक्ट, जबरदस्त दिसते. आता तुम्हाला जस्ट दाखवते. येस, खाली अजिबात लागली नाही आहे बिर्याणी आणि मस्त अशी ज्युसी दिसते. पनीरही छान शिजलं आहे. काढूयात आपण हे प्लेटवर. जबरदस्त. मस्त जबरदस्त दिसते बिर्याणी. या पद्धतीने केली की मस्त ती अशी ज्युसी होते, मसाला खूप छान स्प्रेड होतो, दिसतेही जबरदस्त. आता इथे पनीरच्या ऐवजी भाज्या वापरायच्या असतील तर जेव्हा बेसमध्ये आपण ते कुकिंग करतो तेव्हाच भाज्या शिजवून खाली बेसमध्ये भाज्या आणि मधला लेअर पनीरचा, म्हणजे व्हेजिटेबल बिर्याणी होऊ शकते. रेसिपी आवडली सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त रेसिपीबरोबर. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.